धनगर समाजाची संस्कृती आशिल्लो पोवा उत्सव दिवचलच्या लाखेरे गावात व्हडा उमेदीन मनयलो। शेनवारा रातभर चलिल्ले ह्या उत्सवात धनगर समाजाचे गजा नृत्य आणि हेर लोकनाचांचो आविष्कार पळोवपाक मेळ्ळो। लाखेरे ग्रामस्थ मंडळान संत श्री सद्गुरू बाळू मामाच्या देवळात ह्या उत्सवाचे आयोजन केले। या उत्सवात गोंया सयत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या वाठारांतल्यान लोकनाच पंगड वांटेकार जाल्ले। संत श्री सद्गुरू बाळू मामाची आरती आणि हेर कार्यावळी जाल्या उपरांत वेगवेगळ्या पंगडांनी धनगर समाजाची संस्कृती आशिल्ले लोकनाच सादर केले। या उत्सवाक सद्गुरू बाळू मामाच्या भक्तांनी गर्दी केली। मोठ्यात मोठो विठोबाचा उत्सव म्हणजे म्हणजे भाग आणि हे ना आमच्या गावाचा मोठा उत्सवला म्हणजे गणपतीकडे सत्यनारायण पूजा बांधला ते पद्धतीने आमचं ह्या देवाचा आमचा उत्सव मोठ्या म्हणजे नवस म्हणजे मोठं म्हणजे होतो। पण तुम्ही साजरा कसा करतात तो? साजरा म्हणजे आम्ही 4 गावाचे म्हणजे दिता पान आणि श्राम 7 दिता 5 दिता 10 दिता 15 दिता म्हणजे असा कशी दिता आणि ते मानत आम्ही मानत काहीतरी आम्ही जागो घरी आले हे आमच्या दिवचलच्यान तुकाराम सावंता सयत ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।